माझ्या कवितेचं शीर्षक आहे आर्जव. खरं सांगतो मास्तर, आई माझी लोकांचं धुनभांड करते. खरं सांगतो मास्तर, आई माझी लोकांचं धुनभांड करते. हे बघा, हे बघा, तुमची वयानं पेन आपण काय बी पाहिलं नाही. गेल्या वर्षाला मामानं दिलेल्या फराळाच्या पिशवीचा धोपट म्हणून आधार आहे. एके दिवशी राहावलं नाही म्हणून शेणाच्या मातीवर कोळशानं बाराखडी गिरवली आणि जमीन खराब केली म्हणून आईनं शिव्यांची लाखोली वाहिली. पण कशी बी असून दे ती जीवाला जीव देते. खरं सांगतो मास्तर, आई माझी लोकांचं धुनभांड करते. माझ्या पाठची गंगी आणि तिच्या पाठची मंगी आहे. मीच मोठी म्हणून समद्यांची चंगी आहे. नवसानं मले भाव झाला तसा गोरा गोमटा झाला आणि सालाचा वतन वतो तोच बा सोडून गेला. तशी सावकाराला जमीन इकली, तशी सावकाराला जमीन इकली. वती नव्हती करणी भोगली पर कोणाचा त्यात दोष नाही, पर कोणाचा त्यात दोष नाही. कर्माचाच भोग हाय. पर त्यात बी कंबर कसून आय माझी मानानं उभी राहती. खरं सांगतो मास्तर, आय माझी लोकांचं धुनभांड करते. पुढच्या आयतवाराला आई संघ बाजारात जाईल, पुढच्या आयतवाराला आई संघ बाजारात जाईल. एक कापड कमी घेईन पर वही पेन समद समद घेऊन येईन. तुम्ही फक्त सांगायची खोटी की समधी बाराखडी एका डावात लिहून काढून आणि तुम्ही शिकवलेलं गणित एका नजरेत अचूक ताडून. पर आत्तापुरता वर्गात बसवा, पर आत्तापुरता वर्गात बसवा. माणुसकीच्या नात्यानं तुमच्या शब्दानं हसवा. आता बघाच तुम्ही मास्तर, पुढच्या वक्ताला परफेक्ट तयारीनिशी येते. खरं सांगतो मास्तर, आई माझी लोकांचं धुनभांड करते. झोपडी नाही आमची, अवं झोपडी नाही आमची. तसं सर्ग हाय, कुडाची भीत हाय आणि शेणाची जमीन हाय. तरी पाण्याची काय बी कमी नाही. पाऊस माझ्या घरात येतो, पाऊस माझ्या घरात येतो आणि पत्र्याचं घमेलं भरून जातो. आणि दोन दिवसाची भाकर बी आम्ही आनंदानं हसून खातो. पर खरं सांगतो मास्तर, लिहून वाचून मी जेव्हा मोठी व्हाईन. पर खरं सांगतो मास्तर, लिहून वाचून मी जेव्हा मोठी व्हाईन. तुमच्या पायाची आण घेऊन सांगते मास्तर, तुमच्या उपकाराचं वजन घेईन. पर आत्ता मातूर वर्गात बसवा, पर आत्ता मातूर वर्गात बसवा. आणि माणुसकीच्या नात्यानं तुमच्या शब्दानं हसवा. तुम्ही सांगल तस तस आणि तिवडं तिवडं लिहून काढते. खरं सांगतो मास्तर, आई माझी लोकांचं धुनभांड करते. खरं सांगतो मास्तर, आई माझी लोकांचं धुनभांड करते.